हिंदुत्वाचा ज्वलंत आवाज म्हणजे शिवसेना। 19 जून 1966 रोजी मुंबई येथे हिंदू हृदयसम्राट शिवसेना प्रमुख सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी त्यांचे पिता समाजसेवक प्रबोधनकार ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये शिवसेना या संघटनेची स्थापना केली। 80% समाजकारण आणि 20% राजकारण या धोरणाच्या माध्यमातून हिंदू आणि मराठी अस्मितेचा मुद्दा घेऊन समाजातील मराठी माणसाचे प्रश्न शिवसेनेच्या माध्यमातून सुटू लागले। त्यानंतर मुंबईमध्ये संघटनेचा पहिला आमदार निवडून आला। त्यानंतर संबंध महाराष्ट्रामध्ये पक्षाचे विचार ध्येय धोरणे पोहोचू लागल्यानंतर नगरसेवक, महापौर, नगराध्यक्ष, जिल्हा परिषद अध्यक्ष, पंचायत समिती सभापती, सदस्य, आमदार, खासदार निवडून येऊ लागले। महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाची युती झाल्यानंतर महाराष्ट्र राज्यात पहिल्यांदा 1995 साली मनोहर जोशी यांच्या नेतृत्वाखाली सरकार स्थापन झाले। त्यानंतर 2014 मध्ये पुन्हा भाजप शिवसेना युतीचे सरकार स्थापन होऊन आस्थागायत 2019 मध्ये शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार महाराष्ट्रात स्थापन झाले। त्यानंतर अनेक घडामोडी झाल्या, मात्र शिवसेना कोणासमोर झुकली नाही। महाराष्ट्राच्या हितासाठी शिवसेनेने एक पाऊल पुढे टाकले। त्यानंतर महाराष्ट्रात नवी क्रांती झाली। सध्या उद्धवजी ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी सरकार उत्कृष्ट कारभार करीत आहे।